कोणाला पाठवू राहिला नी जा दे फटाई वोट सोलो फटाई मारा ए तू नाही रे आम्ही आता तू मारा रे तू कोण रे हो गेला आंदा गुंजी की देश में गुंजी के ला मा क्या या मोरा देखा रे ए बट देखा रे हेलो एने यार कर रे ए फोटो ए बट देख